नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण सात लाईव्ह बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। झाराप 0 पॉइंटवर धोकादायक ट्रॅफिक ट्रायंगल, अपघातास निमंत्रण। बागायतदारांना मिळाली विमा नुकसान भरपाई आणि संजू परब यांचा पक्षप्रवेशांचा धडाका। आता पाहूया सविस्तर बातम्या। जुन्या मुंबई गोवा महामार्गावरती माझगाव तांबळगोठण इथं बुधवारी दुपारी 3 वाजता एक भीषण अपघात घडला। भरधाव वेगात असलेल्या ब्रेझा कारनं समोरून येणाऱ्या दुचाकीला जोरदार धडक दिल्यानं दुचाकीस्वार फारुख हेरेकर हे गंभीर जखमी झालेत। त्यांना तातडीने सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारांसाठी गोवा बांबोळी येथे हलवण्यात आले आहे। फारुख हेरेकर हे आपल्या दुचाकीवरून माझगाव येथून बांद्याच्या दिशेने जात होते। त्याचवेळी बांद्यावरून सावंतवाडीच्या दिशेने यश आनंद पडते हा आपल्या ताब्यातील ब्रेझा कार भरधाव वेगानं चालवत येत होता। माझगाव तांबळगोठण येथे वळणावरती यश पडते याच्या भरधाव ब्रेझा कारनं फारुख हेरेकर यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली। या अपघातात फारुख हेरेकर रस्त्यावर फेकले गेले आणि त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली। अपघाताची तीव्रता इतकी मोठी होती की धडकेनंतर ब्रेझा कारनं दुचाकीला तब्बल 100 मीटरपेक्षा अधिक अंतर फरफटत नेलं। या दुचाकीचं मोठं नुकसान झालं असून कारच्या दर्शनी भागाचंही नुकसान झालंय। अपघात घडतात त्या ठिकाणी मोठ्या संख्येने नागरिक जमा झाले। जमलेल्या नागरिकांनी जखमी फारुख यांना तातडीने उपचारांसाठी सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं। घटनेची माहिती मिळताच सावंतवाडी पोलिसांनी घटनास्थळी धाव घेतली। पोलीस हेड कॉन्स्टेबल महेश जाधव तसंच गावकर यांनी अपघाताचा पंचनामा केला। दरम्यान जखमी फारुख हेरेकर यांच्यावर सावंतवाडी उपजिल्हा रुग्णालयात प्राथमिक उपचार करण्यात आले। मात्र त्यांची प्रकृती गंभीर असल्यानं त्यांना अधिक उपचारांसाठी गोवा बांबोळी येथे हलवण्यात आलं। माजी राष्ट्रपती भारतरत्न डॉक्टर APJ अब्दुल कलाम यांच्या जयंतीदिनी वृत्तपत्र विक्रेता दिन साजरा करण्यात आला। सावंतवाडी तालुका पत्रकार संघाकडून वृत्तपत्र विक्रेत्यांचा सन्मान या निमित्तानं करण्यात आला। सावंतवाडी तालुका पत्रकार संघाच्या माध्यमातून बुधवारी वृत्तपत्र विक्रेता दिनाच्या निमित्तानं शहरातील वृत्तपत्र विक्रेत्यांना सन्मानित करण्यात आलं। यावेळी व्यासपीठावरती कार्यक्रमाचे अध्यक्ष ज्येष्ठ पत्रकार वसंत उर्फ अण्णा केसरकर, प्रमुख अतिथी विक्रांत सावंत, ज्येष्ठ वृत्तपत्र विक्रेते अनंत माधव, सहाय्यक पोलीस निरीक्षक जयेंद्र खंदरकर, ज्येष्ठ संपादक गजानन नाईक, जिल्हा पत्रकार संघाचे खजिनदार ॲडव्होकेट संतोष सावंत व तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष सचिन रेडकर आदी उपस्थित होते। यावेळी वृत्तपत्र विक्रेता म्हणून सेवा देणारे 85 वर्षांचे ज्येष्ठ विक्रेते अनंत माधव यांचा विशेष सन्मान करण्यात आला। तसंच वृत्तपत्र विक्रेते अरुण वजे, प्रकाश केसरकर, बंड्या सावंत, उमेश सावंत, विनायक आरोलकर, रंजन बांदेकर, इब्राहिम शेख, सुभाष बांदेकर, आशा पेडणेकर, नुरजा खतीब, दीपक गावकर, राघवेंद्र सावंत, दीनानाथ वाडकर, सचिन गोवेकर यांना सन्मानित करण्यात आलं। तसंच सावंतवाडी तालुका पत्रकार संघाच्या माध्यमातून शिक्षण प्रसारक मंडळाचे नवनिर्वाचित अध्यक्ष विक्रांत सावंत यांचा विशेष सत्कार करण्यात आला। यावेळी ज्येष्ठ पत्रकार शिवप्रसाद देसाई, सीताराम गावडे, विजय देसाई, संतोष सावंत, शिक्षण प्रसारक मंडळाचे स्कूल कमिटी अध्यक्ष अमोल सावंत, महेश कानोलकर, पत्रकार संघाचे अध्यक्ष सचिन रेडकर, मोहन जाधव, हर्षवर्धन धारणकर, हेमंत मराठे, रमेश बोंद्रे, विनायक गावत, राजू तावडे, दीपक गावकर, सचिन मांजरेकर, अशफाक शेख, प्राध्यापक रुपेश पाटील आदी उपस्थित होते। कारण वृत्तपत्राच्या क्षेत्रामध्ये 1969 साली या सावंतवाडीच्या एसटी स्टँडवरती वृत्तपत्र जे गोमंतक वृत्तपत्र जे यायचं गोव्यातून ते विकण्याचं काम त्यावेळी वृत्तपत्राचे एजंट म्हणून वाडकर होते आणि ते वाडकर सगळी वृत्तपत्र गावागावामध्ये पाठवण्यासाठी त्यांच्याबरोबर काम करणे आमचा रामा सावंत म्हणजे उमेशचे वडील आणि माधव हे दोघेजण त्यावेळी होते आणि हे वृत्तपत्र लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम त्या काळामध्ये 69 साली हे करत होते। आणि ते काम करत असताना ज्यावेळी वेगवेगळ्या माध्यमातून ज्यावेळी वेगवेगळ्या विचारधारेची वृत्तपत्र यायला लागली त्यावेळी जसं गोमंतक होतं तर मी त्यावेळी प्रयत्न करत असताना सागर नावाचं आमच्या दैनिक हे या ठिकाणी आणलं आणि याची सुरुवात केली। मग ते सुद्धा पेपर टाकायचं काम आम्ही सुद्धा केलं की जे काही विचार येत आहे, जे काही मतप्रवाह येत आहे आणि जे हुकुमशाही म्हणत असताना धनिकांच्या हातामध्ये जे क्षेत्र चाललेलं आहे ते आता आपले विचार पेरून समाजामध्ये दुही माजवण्याचं काम करत असताना ती दुही माजवली जाऊ नये
ह्याची जबाबदारी आणि योग्य प्रकारे काम करण्याचं काम हे सुद्धा आमच्याही पेक्षा हे वृत्तपत्र विकणाऱ्या एजंटाचं आहे, वृत्तपत्र घरामध्ये घेणाऱ्या कार्यकर्त्याचं आहे. पत्रकारांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम हे आमच्यासारखा छोट्या व्यक्ती नाही करू शकत. तर ही सगळी पत्रकार मंडळी आहे, ही सर्व या भूमीचा, या जनतेचा, या विचारवंत सावंतवाडीचा चौथा आधारस्तंभ म्हणून पत्रकारितेकडे पाहिलं जातं. अशी नाईक साहेबांसारखी, सावंत साहेबांसारखी, गावडे साहेबांसारखी, देसाई साहेबांसारखी आणि आमच्या सर्वांच्या या प्रेरणेतनं किशोर साहेब आहेत इथे, या सर्वांच्या प्रेरणेतनं ह्यांची एक जर तुमच्या पाठीशी ह्यांची पाठ राखण असेल तर तुम्हाला कोणालाच घाबरायची गरज नाही. पुढच्या वर्षी मी तुम्हाला शब्द देतो, या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन बाकी सुद्धा तालुक्यात जिकडे पेपर विक्रेते आहेत त्या सगळ्यांचा सुद्धा समावेश करा. आणि ही गर्दी ही आपण बाकीचे बाहेरच्यांचे नको, पण ज्यांचा सत्कार होईल त्यांची गर्दी होऊ दे, त्यांचा मानपान होऊ दे, हे खूप गरजेचं आहे. लक्षात घ्या. मी माझं सौभाग्य आहे या 6 तारखेला मानटकरवाडा माझगाव इथे माझा सत्कार आमचे ज्येष्ठ अनंत माधव साहेबांनी केला. आणि आज माझं सौभाग्य आहे, आज पाटेकरांच्या भूमीत माझ्या हाताने 50% आणि 50% किसरकर साहेबांच्या हाताने, मला ते जमेना एवढं ज्येष्ठांचं मी सत्कार करणं बरोबर नाही, पण हे सौभाग्य मी मानतो. आणि खरोखर आपल्यासारखे हे सर्व लोक आहेत तिथे, सोपं नसतं सकाळी इतक्या पहाटे उठून तिथे जाणं, पण हे सगळं करत असताना त्यांना लागेल ती मदत ही तुम्हाला पत्रकार संघाला आणि बाकी सर्वांनाही आम्ही करत राहू, हा तुम्हाला शब्द देतो या व्यासपीठावरनं. आणि परत एकदा जात असताना आपण सगळे जरी इथे असाल तरी तुमच्या पाठीशी एक परिवार म्हणून शिक्षण प्रसारक मंडळाचे आमचे इकडे शाळा समितीचे अध्यक्ष अमोल सावंत साहेब सुद्धा आहेत, त्यांच्या माध्यमातून सुद्धा आम्ही तुम्हाला शब्द देतो की प्रसारक मंडळ म्हणून सुद्धा, शिक्षण प्रसारक मंडळ म्हणून सुद्धा आणि माझगाववासी म्हणून सुद्धा आम्ही जेव्हा अमोल साहेबांना पाहतो तेव्हा मला तुम्हा सर्वांचा अभिमान वाटतो. आणि आम्ही या दोन्ही संस्थेच्या वतीने, भाईसाहेब साहेब प्रतिष्ठानच्या वतीने काहीही तुम्हाला जी मदत लागेल ती करण्यासाठी आम्ही नेहमी तत्पर आहोत. वृत्तपत्राचं काम सुरू केलं आहे आणि आज अजून चालू आहे. हां, त्या ST4 नवीन भवन ST4 झाल्यावर ST4वर पेपर विकणे, शिबिर विकणे, वाचकांची घरपोच सेवा करणे हे आम्ही केलेलं आहे आणि अजून करत आहे. हां, आज स्वर्गीय अब्दुल कलाम यांचा जन्मदिवस एवढ्या मोठ्या राष्ट्रपतीला आणि शास्त्रज्ञांनी पहिल्यांदा सुरुवात वृत्तपत्र विक्रीतून म्हणून झाली, ते वृत्तपत्र वाटत होतं. आणि आज अभिनंदकामध्ये तर या आज जो तालुका पत्रकार संघाने आज सत्कार केला एक खरं उत्तम उपक्रम आहे. पत्रकार जिल्हा पत्रकार संघ असू दे, राष्ट्रीय पत्रकार परिषद आपली असू दे, हे सगळे एक समाज प्रबोधनाचं काम करत असतात. आणि पत्रकारिता करीत असताना समाज प्रबोधन आणि आता वृत्तपत्र विक्रेते आणि पत्रकार यांचं अचूक नातं आहे. आपली जबाबदारी काय आहे, पोलिसांची जबाबदारी काय. पोलीस आणि पत्रकार एका नाण्याची दोन बाजू आहे. तर पोलिसावरती सुरक्षेची जबाबदारी आहे, पत्रकारावर सुविचारांची जबाबदारी आहे. त्यामुळे आपण दोघांनी जपलं तर आपला समाज आणि देश हा सुरक्षित आणि चांगल्या प्रकारे प्रगती करेल. तर पत्रकारांनी नेहमी लक्षात ठेवून पोलीस आणि पत्रकार हे एका नाण्याची दोन बाजू आहोत. आपल्याला एकमेकांमध्ये संघर्ष न करता आपल्यामध्ये मैत्री असावी, त्याच्यातून चांगलं समाज घडावा, देशकार्य घडावं ही आपली भावना सर्वांची असावी. त्या बातमीला एक वेगळं एक लुक मिळवून देण्यासाठी छायाचित्रकाराचं तेवढंच महत्त्व असतं आणि म्हणून आम्ही तो कार्यक्रम सुद्धा एक साजरा केला होता. आणि त्याचबरोबर या सगळ्यात महत्त्वाचा अंग, या सगळ्यात महत्त्वाचा जो आपल्या या वृत्तपत्र क्षेत्रातील कणा ज्याला म्हणता येईल ते म्हणजे वृत्तपत्र विक्रेते. कारण आम्ही कितीही मोठी बातमी लिहिली, कितीही चांगली बातमी लिहिली, चांगल्या पद्धतीने ती छापून आली तरी जो वाचक आहे त्याच्यापर्यंत ती बातमी म्हणजे तो अंक पोहोचवण्याचं काम जे करतात ते म्हणजे आपण सर्वजण. नाणीधामच्या वतीने वसुंधरा पायी दिंडी 2025 यात्रेला गोव्यातून प्रारंभ झाला. कणकवलीत ही दिंडी दाखल झाली आहे. पर्यावरण संवर्धनाचा संदेश देणारी ही दिंडी भर पावसात महामार्गावरून मार्गक्रमण करत पुढे गेली आहे. या दिंडीत पाणी वाचवा, पर्यावरणाचं रक्षण करा आदी संदेश देण्यात येत आहेत.
भेटायला हजारो भाविक भक्तगण इथे चालत आलेले आहेत आणि तुम्ही बघत आहात की पायी दिंडीमध्ये हजारो लोक इकडे चालत येत आहेत आणि वसुंधरा पायी दिंडी ही एक अशी आगळी वेगळी पायी दिंडी आहे आणि जी तुम्ही बघू शकता की ग्लोबल वॉर्मिंग याच्यावरती फोकस्ड आहे. आपल्या पृथ्वीचा जो ऱ्हास होत आहे त्याचं संवर्धन करण्यासाठी जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेने ही वसुंधरा पायी सुरुवात केली. सलग हा वसुंधरा पायी दिंडीचं 3रे वर्ष आहे आणि गोवाहून हे 1ले वर्ष आहे. तुम्ही बघत आहात सर्व भाविकांचं भक्तगणांचं सर्व आयोजकांनी व्यवस्थितपणे सर्व त्यांचं खाण्याचे पिण्याचे आंघोळीचे मलमूत्र विसर्जन सर्व अशा प्रकारे नियोजन केलेले आहे की पर्यावरणाला कुठेही धोका होत नाही. आपल्यासोबत दिंडीमध्ये ॲम्ब्युलन्स त्याच्यासोबत पाण्याचे टँक पिण्याचे पाणी सर्व आम्ही सोबत घेऊन चाललेलो आहोत. त्याचबरोबर आपल्या उपपीठ गोवासोबतच अजून 6 पायी दिंडी इकडे चालत येत आहे. 21 ऑक्टोबरला आपली पायी दिंडी श्री क्षेत्र नाणीधामला पोचणार आहे आणि जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांचा 21 ऑक्टोबर 2025ला 59वा वाढदिवस आहे आणि त्या निमित्ताने या 7च्या 7ही दिंड्या म्हणजे उपपीठ नागपूर, उपपीठ नाशिक, उपपीठ तेलंगणा, उपपीठ मुंबई, उपपीठ पुणे आणि त्यासोबत उपपीठ गोवा अशा 7 दिंड्या एकाच दिवशी 7 ठिकाणाहून 21 ऑक्टोबरला नाणीधामला पोचणार आहे. उपपीठ वसुंधरा पायी दिंडीसोबतच जगद्गुरू रामानंदाचार्यजींचे अनेक उपक्रम समाजोपयोगी उपक्रम चालले आहेत. जसे की मरणोत्तर देहदान, मरणोत्तर रक्तदान, मरणोत्तर अवयवदान, रक्तदान, ब्लड इन नीड, महामार्गावर ॲम्ब्युलन्स सेवा. आपल्या 53 जन्मसंस्थांच्या ॲम्ब्युलन्स महामार्गावर चालत असतात त्या आपण विनामूल्य. तसेच गोरगरिबांसाठी CBSE बोर्डचे शिक्षण पण मोफत दिले जाते. असे अनेक उपक्रम जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यच्या प्रेरणेने चालवत असतात. आपण तसे पंढरपूरला जाणारे वारकरी असतात, तसे श्री क्षेत्र नाणीधामला जाणारे धामयात्री असे हजारो भाविक भक्तगण एकदम आतुरतेने जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजींना भेटायला 21 ऑक्टोबरला चाललेले आहे. आपले उपपीठ गोवाहून पायी दिंडी 10 ऑक्टोबर 2025ला रवाना झालेली आहे आणि आज आपला पायी दिंडीचा सलग 6वा दिवस आहे. लास्ट बट नॉट द लिस्ट असं सांगावं वाटतं की आपण फक्त संदेशात जनजागृती करत चालत नाही आहोत, तर आपण ॲक्शनमध्ये पण दाखवतो. ॲक्शन स्पीक लाऊडर दॅन व्हॉइस. म्हणजे आपण काय करत आहोत की मिनिमम यूज ऑफ प्लास्टिक आपण करत आहोत. स्वच्छता राखली जात आहे, कुठेही कचरा होणार नाही याची पण खबरदारी घेतली जात आहे. त्याचबरोबर वृक्षारोपण. आपल्या पायी दिंडीमध्ये दिवसाला किमान 4 तरी वृक्ष आपण वृक्षारोपण करत आहोत. अशा प्रकारे शेकडो वृक्षांची लागवड आपण वसुंधरा पायी दिंडीच्या माध्यमातून करत आहोत. आपल्याला माहीत असेल एक पेड माँ के नाम से आपली सरकारी योजना आहे. त्याच अनुषंगाने आपण म्हणू शकतो की दुग्ध शर्करा योग किंवा मोठा योग म्हणू शकतो की आम्ही पण या योजनेमध्ये हिरिरीने भाग घेत आहोत जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी यांच्या प्रेरणेने. मला असं म्हणावंसं वाटतं की धरती माता आता घेईल सुखाचा श्वास. जनजागृती हाच वसुंधरा पायी दिंडीचा ध्यास. जय श्रीराम. सावंतवाडी तालुक्यातील कारिवडे भैरववाडी येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांनी शिवसेनेचा ध्वज हाती घेतला. अनेक कार्यकर्त्यांनी माजी मंत्री तथा आमदार दीपक केसरकर आणि शिवसेना जिल्हाप्रमुख संजू परब यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवत हा प्रवेश केला आहे. यात रोहन साईल, प्रथमेश साईल, प्रणव साईल, प्रसाद साईल, मधुकर साईल, सुजल साईल, तेजस साईल आदींसह शेकडो जणांनी शिवसेनेत प्रवेश केला. यावेळी जिल्हाप्रमुख संजू परब, जिल्हा सचिव परीक्षित मांजरेकर, तालुकाध्यक्ष व युवा नेते दिनेश गावडे, सावंतवाडी विधानसभा युवा सेना अध्यक्ष अर्चित पोकळे, विनोद सावंत, रवी परब, जिल्हा परिषद कोलगाव उपविभाग प्रमुख नितीन गावडे, कोलगाव शाखा प्रमुख गौरव कुडाळकर, कोलगाव जिल्हा परिषद विभाग प्रमुख महेश सावंत यांसह शिवसेनेचे पदाधिकारी उपस्थित होते. त्यांनी इथं बरीच वर्ष काम केलं अकोले जिल्हा परिषदेमध्ये. त्यांचं काम बघून त्यांच्याकडे अंबोली जिल्हा परिषद, कोलगाव जिल्हा परिषद, माणगाव जिल्हा परिषद, माणकोट जिल्हा परिषद, कावडा जिल्हा परिषद, 7 जिल्हा परिषदचे काम बघतात.
अत्यंत हुशार व्यक्तिमत्व आणि कष्टाळू व्यक्तिमत्व ते गावावर करून दिली. कारण भविष्यात तुमच्याकडे येत राहतील, पुढे जिल्हा परिषद इलेक्शन असेल तर त्याची ओळख असावी. तुम्ही आता उत्तर देऊन 6 करून डायरेक्ट माणसं घराला घेतली, तुमच्या घरामध्ये घेतली 5 तुम्ही 2000 10,000 तर तो फक्त वीर आठवण डोळ्यासोबत मात्र कोणी दाखवून मिळून आरोप करत नाही. तुम्ही राजकीय माणूस आहे, मला अनुभव आहे. नंतर विसरू नका. तेव्हा मी एकदम कळकळीत झालो. नंतर काय होतं, 2 महिन्यात एक गोष्ट मंजूर झालं मला करते. आता काय करू तुझं काम राहतो असं म्हणू नका. तुमची पुढे कामं आहेत. मुलाची नोकरी असेल, आता उत्तम स्थिती चालू झाली माझ्या गावात, उत्तम स्थिती सगळं माझ्या हाती. 400 ते 500 मुलं नोकरीला लागलं. 2000 एकर जमीन एकवायला उत्तम स्थिती चालू होणार आहे. तुम्ही माझी आठवण ठेवा, मी तुमची आठवण ठेवतो. बोलण्याचा उद्देश काय झाला, आठवण ठेवली की नाही ते मला बुधवार दिसलं. बुधवार दिसलं तर आठवण ठेवली, बुधवार नाही दिसलं तर हे कारण झालं, मग ते कारण झालं, तो असं इलो, मग ते शपथ घेतले, असा केला, लफडाच झाला होता. ही कारणं इथं ठरवलं तर ठरवलं. मी तुम्हाला सांगतो, मी निलेश राणेंचा माणूस, त्यांचं पुढे काय होणार होतं मला माहिती नाही. आमदार मी निलेश राणेंबरोबर शिवसेनेत एक निष्ठा आहे निलेश राणे. मी माझा विचार केला नव्हता माझं काय होईल भविष्य. निलेश राणे निवडून येतील मला माहिती नव्हतं. एक निष्ठेने राहा. निष्ठेचं पद तुम्हाला द्यायला मी आहे. फक्त तुम्ही येणार पण नाही, माझा एक स्वभाव. तुम्ही येणार पण नाही, कशी मला कमी पडते हे पण विचारायला येणार नाही. रवीने काय सांगितलं तरी मी ऐकलं नाही, सोडलं नाही. माझ्याकडे काही दिवसापूर्वी माणसं आली होती आणि मला बोलली आम्हाला विहिरीची गरज आहे आणि आम्हाला वीज पाहिजे. त्याला सांगितलं तुम्हाला वीज देतो, बरोबर ना. हे विहिरीचं पत्र घेऊन मी आलं आणि हे शिवकडे देऊ त्यांना 1-1.5 महिन्यात एस्टिमेट होऊन त्याला तुमचे डिसेंबरमध्ये किंवा एंडिंगला मला वाटतं विहिरीचं एप्रिलमध्ये पण काम केलं बरं माझ्या बरोबर ना. तुम्हाला 17 लाख रुपये दीपक भाईंच्या माध्यमातून तुम्हाला मी दिलेलं आहे. मी तुम्हाला पाणी दिलं, बरोबर ना. निश्चितपणे पाणी पाण्याची दान केली. उमेदवार आहे, जिल्हा परिषदेचे उमेदवार असेल, एक पंचायत उमेदवार असेल. मी का परत इथं येईन नाही मला माहिती नाही. देशामध्ये वेंगुर्ला तालुका, दोडामार्ग तालुका, सावंगी तालुका, प्रत्येक वाडीवर जाणं मला शक्य होणार नाही. मी तालुका देखील तुम्हाला व्यवस्थित ओळख करून देईल. मला खात्री आहे आपण कोकणी माणसं, मालवणी माणसं पाण्याला निश्चितपणे झालं तरी रस्त्याचा विषय हे विषय 100 एवढं तुम्ही अंदाज द्या. मी तुमची कामं 100% करू जास्त पाहिजे. तुमच्या भैरवाडीमध्ये तुम्ही जास्त दिले तुमचा विषय संपतो. मी तुमच्याबरोबर काय मग उद्या आंबेगावात तुमचा काय संबंध, तुमचा काही संबंध नाही. ह्या तुमचे एकच बुध आहे तुमचा की 2 काय एका बुधवर मला 60% मध्ये पाहिजे. 40% मी समजू शकतो की सगळं कधी आपल्याला मिळत नाही. तुम्ही 60% मतं द्या. तुम्ही 60% द्या, मी तुमची 100% कामं. दीपक भाईचे आभार मानले पाहिजे. दीपक भाईने कोणतीही कटकट न करता एका विहिरीला स्वतःचा 17 लाख रुपये दिले, जे 5 लाखाच्या वर देतच नाही. मी 17 लाख दिले तर दीपक भाईचे सुद्धा ते उत्तरच बनवलं नव्हते. त्यामुळे ती आठवण ठेवा. धनुष्यबाण चिन्ह आहे. आज माझ्या प्रचाराचा एक संग्राम तुम्हाला कुंगेरीची पंचायत समितीचे उमेदवार असेल आणि काळोद्याचा उमेदवार असेल तेवढ्या ठिकाणी मी सांगतो. दक्षिण कोकणचं पंढरपूर म्हणून संपूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेल्या सावंतवाडी तालुक्यातील सोनुर्ली गावच्या श्रीदेवी सोनुर्ली माऊली देवीचा वार्षिक जत्रोत्सव 6 नोव्हेंबर 2025 रोजी मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा होणार आहे.
या जत्रोत्सवाची तयारी सुरू झाली असून देवस्थान समितीच्या पदाधिकारी व गावकर मंडळींनी याबाबत माहिती दिली आहे. श्रीदेवी सोनुर्ली माऊलीचा उत्सव लोटांगण जत्रोत्सव म्हणून ओळखला जातो. हे जागृत देवस्थान नवसाला पावणारं दैवत म्हणून राज्यभर प्रसिद्ध आहे. त्यामुळे केवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यातूनच नव्हे तर महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक राज्यातून लाखो भाविक त्या दिवशी देवीच्या चरणी लीन होण्यासाठी सोनुर्ली येथे गर्दी करतात. श्रीदेवी सोनुर्ली माऊलीचा वार्षिक उत्सव लोटांगण जत्रोत्सव म्हणून ओळखला जातो. हे जागृत देवस्थान नवसाला पावणारं दैवत म्हणून राज्यभर प्रसिद्ध आहे. त्यामुळे केवळ सिंधुदुर्ग जिल्ह्यातूनच नव्हे तर महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक राज्यातून लाखो भाविक त्या दिवशी देवीच्या चरणी लीन होण्यासाठी सोनुर्ली इथं गर्दी करतात. अनेक भक्तगण आपल्या मनोकामना आणि नवस पूर्ण झाल्यावर श्रीदेवी मंदिरात लोटांगण घालतात. ही अनोखी भक्तीची परंपरा या जत्रोत्सवाचं मुख्य आकर्षण असते. हजारो भाविक लोटांगण घालत आपलं नवस फेडतात, ज्यामुळे त्यांच्या श्रद्धेचं आणि देवीवरील विश्वासाचं दर्शन घडतं. दरवर्षी कार्तिक पौर्णिमेच्या दुसऱ्या दिवशी हा भव्य सोहळा पार पडतो. यावर्षी 6 नोव्हेंबर 2025 रोजी होणाऱ्या जत्रोत्सवात सहभागी होऊन श्रीदेवी सोनुर्ली माऊलीचा आशीर्वाद घ्यावा असं आवाहन देवस्थान समितीच्या पदाधिकाऱ्यांनी केलं आहे. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील झाराप 0 पॉईंट येथे सुरू असलेल्या उड्डाणपुलाच्या कामामुळे निर्माण झालेला ट्रॅफिक ट्रायंगल स्थानिकांसह प्रवाशांसाठी मोठा धोका ठरत आहे. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नियोजनशून्य कारभारावर नागरिक संतप्त झाले असून येथे कधी मोठा अपघात होण्याची भीती व्यक्त होत आहे. झाराप 0 पॉईंट येथे उड्डाणपुलाचं काम सुरू असल्यामुळे महामार्गाच्या मधोमध बॅरिकेड्स लावून वाहतूक वळवण्यात आली आहे. याच ठिकाणी सावंतवाडीहून कुडाळच्या दिशेने येणारी वाहनं, गोव्याहून कुडाळच्या दिशेने येणारी वाहनं, मुंबई गोवा सावंतवाडीकडे जाणारी वाहनं अशा 3 दिशांनी येणारी वाहनं एकाच ठिकाणी एका अरुंद जागेत एकत्र येत आहेत. या त्रिकोणी बायपासमुळे वाहतुकीचा मोठा गोंधळ निर्माण होत आहे. राष्ट्रीय महामार्गावरून येणाऱ्या वाहनांचा वेग साधारणपणे खूप जास्त असतो. वेगात असलेली ही वाहनं एकाच वेळी या अरुंद वळणावर येत असल्यानं अपघाताची शक्यता वाढली आहे. निवडणुका येतील आणि जातील, मात्र समाजात वाढत चाललेली कटुता समाजाच्या हिताची नसल्याची भावना खासदार सुप्रिया सुळे यांनी व्यक्त केली आहे. पाहूयात. विजय महायुतीचा होणार आहे. कुणाकडे काय विषय घेऊन जावे हे कळत नाही आणि काल शरद पवार गैरहजर राहिले, त्यामुळे पवार साहेबांना माहिती होती की याचं काय होणार नाही. ते राजकीय हुशार आहे. हे बघा, ही लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे. आता तुम्हालाच सांगते पुढचा स्टोरी. काल तुमच्याच सगळ्या चॅनलचे लोक जी उदाहरणं काल महाविकास आघाडीच्या ज्या प्रेस कॉन्फरन्स मध्ये दिली, तुमचेच संध्याकाळी चॅनल त्या घरी गेले. ते तुमच्या चॅनलवर दाखवण्यात आलं की अनेक ठिकाणी तो पत्ताच नव्हता, त्या घरामध्ये लोकच नव्हती आणि ती जी काही नावं होती ती जागेवर नव्हती, ते लोक नव्हते, पत्ते नव्हते. हे मी म्हणत नाहीये, हा डेटा व्हेरीफाय झालेला आहे तुमच्या चॅनल्सवर. म्हणजे आम्ही जर कागदपत्र दाखवली तरी तुम्ही जाऊन व्हेरीफाय केलंच नाही. याचा अर्थ मतदार यादीमध्ये घोळ आहे का? तर आहे. हा फक्त आमचा आरोप नाही आहे, डेटा ड्रिव्हन गोष्ट आहे. आता त्यांना जर वास्तवतेत नाहीच जगायचं तर त्याचं आपण काही करू शकत नाही. आणि शेवटी एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे. तुम्ही आता चिंता व्यक्त केली जाते, भांडणं होतात, द्वेष होते, आता दिवाळी पण येते, परत अनेक निवडणुका येत आहेत आणि वेगवेगळ्या शहरात असं काही वातावरण तयार केले जाते. ते कोण करते नेमकं? तुम्ही बघताय ना कोण करतंय. बोलणारे कोण आहेत तुमचं चॅनल दाखवतं. त्याच्यामुळे बोलणारे कोण आहेत किंवा त्यांना खत पाणी घालणारं कोण आहे हे किंवा कुठल्या विचारात ते काम करतात हे तुमच्याच चॅनलवरनं रोज आम्हाला कळतं ना. आता आम्हाला कसं कळणार अहिल्यानगरमध्ये कोण काय बोलले? ते तुम्ही दाखवता म्हणून आम्हाला कळलं. पण सत्ताधारी पक्षातलेच ते आमदार आहेत, त्यांच्याच पक्षाने त्यांना नोटीस दिलेली आहे. याचा अर्थ अजित पवारांचे आमदार सुद्धा त्यांचं ऐकत नाहीत असा होतो का? ते नाही मला सांगू शकणार. त्याचं उत्तर ते असतात पुण्यात खूप वेळा, तुम्ही त्यांना विचारा. पण हे दुर्दैव आहे की सातत्याने मला फक्त इलेक्शन येतील पण जातील, पण एकदा ही जी अंतर आहे किंवा ही कटुता जर वाढली तर ती कुठल्याही समाजाच्या हिताची नाही. हा राष्ट्र आणि हा देश आणि हे राज्य हे छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्याच विचारांनी चाललेलं आहे आणि शांततेनेच चाललेलं आहे.
त्यामुळे माझी महाराष्ट्राच्या माननीय मुख्यमंत्र्यांना विनम्र विनंती आहे की कटुता वाढवू नका आणि तुमचे हे जे वाचाळ वीर आहेत त्यांना कृपा करून महाराष्ट्राच्या विकासासाठी, महाराष्ट्राच्या ऐक्यासाठी त्यांना आवरा. अहिल्यानगरमध्ये काही दुकानावर भगवे झेंडे लावण्यात आलेत आणि अहिल्यानगर हिंदूमय झाले अशा प्रकारचे संदेश लिहिलेले आहेत. तुम्ही एकीकडे आव्हान करताय, मात्र राज्य सरकारची जबाबदारी नाही का हे? हो, माननीय मुख्यमंत्री 11:30 पुण्यात आहेत. हा प्रश्न त्यांना विचारा, कारण का ते राज्याचे मायबाप आहेत ना, मुख्यमंत्री आहेत राज्याचे, त्याच्यामुळे नैतिकतेने त्यांची जबाबदारी आहे सगळं उत्तरं द्यायची. नुकसान भरपाई मिळण्याच्या प्रक्रियेमध्ये ह्या वर्षी ज्या त्रुटी निर्माण झाल्या होत्या तशा प्रकारच्या त्रुटी यापुढे निर्माण होणार नाहीत याची संबंधित विमा कंपन्यांनी दक्षता घ्यावी. शेतकऱ्यांचं नुकसान होणार नाही याची काळजी घेणंही आवश्यक आहे. यापुढे फळपीक विमा नुकसान भरपाई वितरण करता विलंब होणार नाही याबाबत विमा कंपनीला नितेश राणेंनी सूचना दिल्यात. पाहूयात. नमस्कार. मी सर्वप्रथम या ऐतिहासिक अशा कार्यक्रमाच्या निमित्ताने स्वागत करतो. या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या अतिरिक्त जिल्हाधिकारी साठे मॅडम, सन्माननीय उपस्थित असलेल्या कृषी अधीक्षक मॅडम, भारतीय विमा कंपनीचे सर्व प्रमुख पदाधिकारी, उपस्थित असलेले सर्व अन्य प्रमुख मान्यवर, उपस्थित असलेले आमचे सर्व पत्रकार मित्र, उपस्थित असलेले सगळे माझे शेतकरी बंधू भगिनींनो आणि माझे तरुण मित्रांनो, आज एक ऐतिहासिक क्षण आपल्या सगळ्या जणांना अनुभवायला भेटतोय. तिथे आपल्या जिल्ह्यामधल्या 43,000 शेतकऱ्यांना त्यांच्या प्रलंबित असलेला जो विमा जो लाभ आहे तो आज देण्याची सुरुवात आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने होत आहे. जवळपास 90 कोटी एवढी रक्कम येणाऱ्या दिवसात म्हणजे दिवाळीच्या अगोदर तिथे वितरित करणार आहे असा शब्द भारतीय विमा कंपनीने आम्हाला दिलेला आहे. त्याच्यामुळे निश्चित पद्धतीने आमच्या जिल्ह्यातल्या शेतकरी बांधवांना उशिरा का होईना पण त्यांचा लाभ, तर त्यांचा अधिकार हा मिळवण्यामध्ये आम्ही यशस्वी झालेलो आहे असं म्हणता येईल. यासाठी मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आमचे दोन्ही उपमुख्यमंत्री म्हणजे आदरणीय एकनाथ शिंदेजी, आदरणीय अजित दादाजी, त्याचबरोबर आमचे कृषी मंत्री आमचे भरदेजी आणि आमचे दुसरे मंत्री भरत गोगावलेजी आणि कृषी खात्यातले आमचे ACS असतील म्हणजे सचिव आणि सगळे प्रमुख अधिकारी यांचे मी मनापासून आभार मानेन सिंधुदुर्ग जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून की त्यांनी या सगळ्या पाठपुरावामध्ये आम्हाला साथ दिली, आम्हाला ताकद दिली आणि आमच्या जिल्ह्यामध्ये अशा पद्धतीचा पहिल्यांदा कार्यक्रम घेण्यासाठी आम्हाला संधी दिलेली आहे. साधारण अशा पद्धतीचा विमा वाटप करण्याचा जिल्ह्यामध्ये हा पहिला असा कार्यक्रम असेल. पण या सगळ्या गोष्टी होत असताना आजच्या विमा कंपनीच्या प्रतिनिधींनी या निमित्ताने विचार करायला हवा. मी विशेष आभार म्हणजे आमच्या कृषी अधीक्षक मॅडम जे आहेत त्यांचे विशेष आभार मानेन की त्यांनी प्रत्येक बैठकीमध्ये माझ्या आढावा बैठका आमच्या कलेक्टर मॅडम आणि आम्ही सगळेजण घेतल्या. त्या आढावा बैठकीमध्ये असो किंवा मंत्रालय स्तरामध्ये ज्या बैठका झाल्या तिथे प्रामाणिक पद्धतीने आणि पारदर्शक पद्धतीने जिल्ह्याच्या शेतकऱ्यांची खरी बाजू कृषी अधीक्षक मॅडमनी मांडली आणि त्याचाच आधार घेऊन मी संबंधित अधिकाऱ्यांना आणि भारतीय विमा कंपनीच्या प्रतिनिधींना या पद्धतीचा कार्यक्रम घेण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही लोकांनी मार्गदर्शन केलं. आमच्या अप्पर जिल्हाधिकारी साठे मॅडम बोलत असताना त्यांनी सांगितलं की दिवाळी अगोदर विमा कंपन्या, या भारतीय विमा कंपनी या सगळी जी रक्कम आहे ती अदा करण्याचा प्रयत्न करतील. प्रयत्न हा शब्द मला मान्य नाही.
माझ्या दृष्टिकोनातून दिलेला जो शब्द मंत्रालय स्तरावर तो माझ्यासाठी महत्वाचा आहे आणि दिवाळीच्या अगोदर भारतीय विमा कंपनीने ज्या शेतकऱ्यांचा जो अधिकार आहे तो त्यांना देऊन या सगळ्याचा फायनल रिपोर्ट मला दिवाळीच्या अगोदर द्यावा, जेणेकरून प्रत्येकाला त्याचे अधिकार मिळालेच पाहिजे. शेवटी ह्याच्या मागची काय कारणं होती आणि हा कार्यक्रम अशा पद्धतीचा का घ्यायला लागला, या प्रत्येकाला ह्या गोष्टीची जाणीव आहे. आमचे शेतकरी बांधव अस्वस्थ होते, शेतकरी बांधवांना आंदोलनाची भूमिका होती. प्रत्येक जण मला भेटून या अशा पद्धतीचा उशीर होण्याच्या बाबतीमध्ये त्यांनी वारंवार माझ्याकडे कलेक्टर असतील, अपर जिल्हाधिकारी मॅडम प्रत्येकाने आपल्या भावना मांडण्याचं काम केलं. ज्या काही त्रुटी या पूर्ण प्रक्रियेमध्ये आपल्याला ज्या आढळलेल्या आहेत त्या त्रुटी भरून काढण्याचं काम यापुढे भारतीय विमा कंपनीचे प्रतिनिधी असो किंवा आमच्या कृषी खात्याच्या माध्यमातून असो त्या भरून काढण्यात येतील शब्द ह्या जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी आपण सगळ्या शेतकरी बांधवांना देतो. शेवटी सिस्टम मध्ये काही त्रुटी होत्या, त्याचबरोबर भारतीय विमा कंपनीच्या माध्यमातून काही चुका झाल्या, योग्य वेळी डाटा मिळाला नाही आणि डाटा दिल्यानंतर पण त्याचे रिपोर्ट आले नाही. मी भारतीय विमा कंपनीच्या प्रतिनिधींना जे तिथे उपस्थित आहेत त्यांना सांगेन, जिल्हास्तरीय असलेला आपला जो नेटवर्क आहे, आपले प्रतिनिधी आहे ते तुम्ही अजून चांगलं केले पाहिजे. शेवटी आपण भारत सरकारशी निगडीत असलेल्या कंपनी आहात. आपली जे काही वागणूक असेल किंवा आपली कार्यपद्धती हे आमच्या भारत सरकार त्याचे नेतृत्व आदरणीय नरेंद्र मोदी साहेब करतायत, त्यांच्याशी थेट जोडलं जातं. म्हणून यापुढे आपल्या माध्यमातून या पूर्ण प्रक्रियेमध्ये ज्या झालेल्या चुका होत्या, ज्या त्रुटी होत्या त्या आपण दूर कराल असा विश्वास या निमित्ताने व्यक्त करतो. परत नेहमी अशा पद्धतीचा पाठपुरावा, अशा पद्धतीचे तीव्र भावना ना शेतकऱ्यांना दाखवण्याची आपण संधी द्या, नाही पाठपुरावा करण्याच्या निमित्ताने आम्हाला पळापळ करायची संधी द्या. शेवटी प्रत्येकाने आपली आपली जबाबदारी पार पाडायची आहे. तुम्ही तुमची पार पाडा, जिल्हा प्रशासन म्हणून आम्ही आमची पार पाडू. प्रत्येकाने आपली आपली दिलेली जबाबदारी, बसलेली खुर्ची याला अगर न्याय दिला तर मला नाही वाटत अशा पद्धतीचा कुठल्याही पद्धतीचं खराब वातावरण करण्याची कोणालाही संधी भेटेल. शेवटी आम्ही शेतकऱ्यांशी बांधलेलो आहोत, आम्ही जिल्हा वाट्यांशी बांधलेलो आहोत आणि माझ्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या प्रत्येक नागरिकाला त्याचा न्याय मिळवून देण्यासाठी मी कुठल्याही टोकावर जाऊ शकतो याची जाणीव सरकारमध्ये सगळ्यांना आहे, त्याचबरोबर जिल्हा प्रशासनामध्ये पण सगळ्यांना आहे. मला माझ्या जिल्हा वासियांपेक्षा मोठं आणि महत्वाचं कोणीही नाही आणि म्हणून यापुढे मी पालकमंत्री असताना माझ्या कारकिर्दीमध्ये अशा पद्धतीचा उशीर, अशा पद्धतीचा पाठपुरावा परत करण्याची संधी आपण भारतीय विमा कंपनीने आम्हाला देऊ नये. आम्हाला मंत्री महोदयांसमोर म्हणजे भरणे जी होते आणि गोगावली जी होते आणि एशियस कृषी होते, आपण शब्द दिलेला आहे की आपण आपला कारभार यापुढे निश्चित पद्धतीने सुधारा, अजून चांगलं करा आणि त्याच शब्दामुळे आम्ही काळ्या यादीमध्ये न टाकण्याचा निर्णय हा मागे घेतलेला आहे. टाकण्याचा निर्णय हा मागे घेतलेला आहे, त्याचा आधीही पाठपुरावा करण्यासाठी तयार होतो. म्हणून आपण परत एकदा या सगळ्या संबंधांची सुरुवात करत असताना दोन हाताने टाळी वाजते. 2 पाऊल तुम्ही सकारात्मक पद्धतीने चाला, आम्ही निश्चित पद्धतीने तुम्हाला ताकद देऊ ही जाणीव आपण सगळ्या जणांनी ठेवली पाहिजे. शेवटी आज हे महायुतीचं सरकार म्हणजे आमचं देवाभाऊचं सरकार हे खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांना ताकद देणारं सरकार आहे. आता तुम्ही राज्याच्या पातळीवर पाहाल, आज मराठवाडा असो, पश्चिम महाराष्ट्र असो, तिथे झालेले शेतकऱ्यांचा पावसाळ्यामुळे हाल, पण त्यानंतर जे काही पॅकेज, जी काही मदत आमच्या
देवेंद्र फडणवीस साहेबांच्या सरकारने आज या शेतकऱ्यांना केलेली आहे. ते महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये अशी मोठी मदत आतापर्यंत कोणीच केली नाही. आणि खऱ्या अर्थाने शेतकऱ्यांचं सरकार, शेतकऱ्यांना आधार देणारं सरकार म्हणून आमच्या महायुतीचं सरकार काम करत आहे. एका बाजूला मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रामध्ये आमच्या शेतकऱ्यांना आधार देणं आणि दुसऱ्या बाजूला आमच्या कोकणातला शेतकरी जो अतिशय प्रामाणिक पद्धतीने आपली शेती करतो, आपला कर्ज भरतो, कुठेही बँकेना म्हणजे हे थकवत नाही, वेळेत आपल्या सगळं कर्ज भरतो. म्हणून ह्या शेतकऱ्याला उलटा आपण सर्वजणांनी सरकार म्हणून आपण प्रोत्साहन दिलं पाहिजे. जो प्रामाणिक काम करतोय, जो प्रामाणिक कर्ज भरतोय, जो प्रामाणिक पद्धतीने आपली शेती करू कुठलेही शासनाकडे मदत मागत नाही, मग त्यांना संघर्ष करण्याची वेळ येता कामा नये. ही भूमिका शासनाची आणि भारतीय विमा कंपनीची आणि आमच्या आपल्यासारख्या सगळ्या प्रतिनिधींची असली पाहिजे. शेवटी आपण शेतकऱ्यांच्या समोर काय उदाहरण देतोय हेही महत्वाचं आहे. म्हणून यापुढे अशा पद्धतीचा पाठपुरावा आणि अशा पद्धतीच्या बैठका घेण्याची संधी भारतीय विमा कंपनीचे प्रतिनिधी आम्हाला देणार नाही असा विश्वास मी ह्या निमित्ताने व्यक्त करतो. परत एकदा मोठ्या प्रमाणामध्ये आज मी खऱ्यामध्ये तर स्वीडनमध्ये आहे, इथे माझ्या मंत्रालयाच्या शासकीय दौऱ्यावर मी इथे आलेलो आहे, म्हणून तिथे उपस्थित राहू शकलो नाही. त्याबद्दल मी आपली दिलगिरी शेतकऱ्यांची आणि माझ्या सहकाऱ्यांचे करेन. पण मला तिथे खऱ्या अर्थाने उपस्थित राहून तुमच्या सगळ्यांच्या चेहऱ्यावर असलेलं समाधान हा बघायला निश्चित पद्धतीने आवडला असता. आज जवळपास 43,000 शेतकऱ्यांच्या जिल्ह्यामध्ये आज हा लाभ मिळणार आहे आणि एकूण 90 कोटीचं वितरण होणार आहे. हा फार मोठा दिवस आपल्या सगळ्यांच्या आयुष्यामध्ये आणि जिल्ह्याच्या इतिहासामध्ये आज आपल्याला अनुभवायला भेटतोय. म्हणून आपण परत एकदा एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण इथे उपस्थित झाला यासाठी मी मनापासून आपल्या सगळ्या जणांचे आभार मानतो. आमच्या साठे मॅडम असतील, कृषी अधीक्षक मॅडम असतील आणि भारतीय विमा कंपनीचे सर्व प्रतिनिधींचं मी मनापासून आभार आणि माझ्या अन्य प्रशासनामध्ये सहकाऱ्यांचं मी मनापासून आभार मानतो की आपण सगळेजण एकत्र येऊन दिवाळी अगोदर म्हणजे मला काल आमच्या जिल्हाधिकारी मॅडमचा फोन येऊन आपण दिवाळी अगोदर अशा पद्धतीचा कार्यक्रम घेऊया असं आग्रह आमच्या जिल्हाधिकारी मॅडमनी पण केल्यामुळे त्यांचेही मी या निमित्ताने मी आभार मानतो आणि परत एकदा आपल्या सगळ्या जणांना दिवाळीच्या मनापासून शुभेच्छा देतो. इथेच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. सावंतवाडी तालुक्यातील न्हावेली गावातील ग्रामस्थांनी वाढत्या वाहतुकीमुळे अपघातांचा धोका वाढल्यानं सार्वजनिक बांधकाम विभागाकडे गतिरोधक बसवण्याची मागणी केली. परत परवापासून परत सुट्टी झाली, दिवाळी झाली, मग त्या परत त्यांना आपण आठवण नाही, आम्हाला पण आठवण नाही, असं व्हायला नको. गावातून जाणाऱ्या मुख्य रस्त्यावर वाहनांची वर्दळ वाढली असून शाळा परिसर, ग्रामपंचायत कार्यालयाजवळ आणि वस्ती भागात वाहन चालकांकडून वेग मर्यादेचं उल्लंघन होत आहे. त्यामुळे नागरिक, विशेषतः विद्यार्थी आणि ज्येष्ठ नागरिक यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न निर्माण झाला आहे. या पार्श्वभूमीवरती ग्रामस्थांच्या वतीने सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कार्यकारी अभियंता पूजा इंगवले यांना निवेदन सादर केलं. त्या निवेदनात गावातील महत्त्वाच्या ठिकाणी तातडीने गतिरोधक बसवावेत अशी मागणी करण्यात आली. कार्यकारी अभियंता इंगवले यांनी या संदर्भात आवश्यक ती कार्यवाही करण्याचं आश्वासन दिलं असल्याचं ग्रामस्थांनी सांगितलं. यावेळी न्हावेली माजी सरपंच शरद धाऊसकर, ग्रामपंचायत सदस्य सागर धाऊसकर, सचिन पारसेकर, विलास मुळीक, सूर्यकांत धाऊसकर, लक्ष्मण धाऊसकर, निलेश परब आदी ग्रामस्थ उपस्थित होते. परत परवापासून परत सुट्टी झाली, दिवाळी झाली, मग त्या परत त्यांना आपण आठवण नाही, आम्हाला पण आठवण नाही, असं व्हायला नको आहे. एकेकामध्ये माझगावला घातलेले आहे, तिथे शाळा नाही वगैरे काहीच नाही. मळगावला आहे, नेरावड्याला आहे, हवेली वगळून मळेवाडला आहे. म्हणजे आमच्यावर कुठेतरी अन्याय केल्यासारखं आम्हाला वाटतंय. थोडक्यात का घातलं म्हणजे बरोबर ना. म्हणजे आम्ही काय म्हणतो, वारंवार जर आम्ही करून जर आम्हाला असं त्रास होत असेल मग कुठे घालता येत नाही तर कुठे घातले नाही पाहिजे. एक आहे बघा, शाळेच्या ठिकाणी घालता येतं तसं नियमात बरोबर आहे. फक्त जे बाकीचे लोकेशन, सगळेच लोकेशन मी त्यांना सांगितलं एकदा चेक करा म्हणून. ते तुम्हाला सांगून निघून जातात. त्याच्यात तुम्ही याचा नंबर घेणार आहे का, आज कॉन्टॅक्ट करा, मी त्यांना निघून ठेवू द्या.
बघू शक्यतो उद्याच त्यांना टायमिंग जरा द्या, संध्याकाळी. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. झाराप 0 पॉइंटवर धोकादायक ट्रॅफिक ट्रायंगल, अपघातास निमंत्रण. बागायतदारांना मिळाली विमा नुकसान भरपाई. आणि संजू परब यांचा पक्षप्रवेशांचा धडाका. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्ह. धन्यवाद.